मी ऋषाली नेमन कोकणी कट्टे ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी कंडेन्स्ड मिल्क। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलंय, 100 ग्रॅम साखर घेतली आहे, 25 ग्रॅम मिल्क पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतलाय। इथे तर आपण दूध गरम करत ठेवूया। त्याच्यात ही साखर 100 ग्रॅम घेतली आहे, मिल्क पावडर 25 ग्रॅम घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करत राहायचं आणि हा व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत बघा, मग तुम्हाला समजेल। सारखं ढवळत राहायचं आपण, नाही तर आपल्या ते टोपाला चिटकून राहील। हे कंडेन्स्ड मिल्क तुम्ही मिठाई, केक, आईस्क्रीमसाठी सगळ्यासाठी ह्याचा वापर होतो। मीडियम गॅसवर आपण 15 मिनिटं ढवळत राहायचे, कंटिन्यू ढवळत राहायचे। हे कंडेन्स्ड मिल्क आपण जेव्हा बासुंदी करतो ना त्याच्यात टाकायचं, खूप छान लागते बासुंदी। आणि आपण बाजारातनं जे कंडेन्स्ड मिल्क आणतो ना सेम तसंच लागतं। महिनाभर टिकतं हे आपलं कंडेन्स्ड मिल्क फ्रीजमध्ये। हे बघा, कंडेन्स्ड मिल्कचा कलर बदलत चाललाय, थोडा पिवळसर होतो तेव्हा समजायचं आपलं कंडेन्स्ड मिल्क झालं म्हणून, आणि जाडसर होतं। हे बघा, इथे मला 18 ते 20 मिनिटं झाली आहे बरोबर। जेव्हा आपलं होतं ना तेव्हाच आपण सोडा टाकायचा आहे। त्याच्या आधी सोडा टाकायचा नाही। हे बघ किती दाटसर झाले आपलं, बघू शकता। हे पहा, आपलं कंडेन्स्ड मिल्क झालंय। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा। हे बघा, आपलं कंडेन्स्ड मिल्क किती दाट झालंय, पाहू शकतात। बाजाराच्या कंडेन्स्ड मिल्कमध्ये ती लोक कलर वापरतात, आपण विदाऊट कलरनी पण बघा कलर चेंज झालाय। बघा